हाय फ्रेंड्स, एम के ऑल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचं अजून एक अपडेट. तर 16 सप्टेंबरला मंत्रिमंडळाची बैठक आहे मित्रांनो. त्या बैठकात पोलीस भरती संदर्भात पण एक बैठक आहे मित्रांनो. आता 16 सप्टेंबर म्हणजे उद्याच आहे मित्रांनो. तर मंत्रिमंडळ बैठकाची सूचना व कार्यसूची, तर राज्य मंत्रिमंडळाची पुढील बैठक बुधवार दिनांक 16 सप्टेंबर 2020 रोजी दुपारी 3 वाजता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे की मंत्रिमंडळाचं कुठलंही बैठक असू दे, कुठलं सूचना असू दे, कार्यसूची असू दे, त्यांचं एक नियोजन असतो मित्रांनो. तर अशा प्रकारे नियोजन असणार आहे की कुठल्या टायमाला कुठलं मीटिंग आहे. तर याच्यामध्ये 6 नंबर जो पॉईंट आहे ना मित्रांनो, तो आपल्यासाठी आहे. तुम्ही बघू शकतो मी राऊंड केलेला आहे. तर पोलीस शिपाई रिक्त पदे 100% भरण्यासाठी वित्त विभाग शासन निर्णय 4 मे 2020 मधील तरतुदीमधून सूट मिळण्याबाबत. तर मित्रांनो, 4 मे 2020ला एक शासनाचा GR आलेला होता, तेव्हा कोरोनाचं संकट होतं मित्रांनो. तर तेव्हा एक निर्णय आला की कुठल्याही प्रकारची नवीन पदभरती करू नये. त्याबाबतच उद्या बैठक आहे मित्रांनो. तर शासन निर्णय 4 मे 2020ला जो शासन निर्णय आलेला होता की कुठल्याही प्रकारची पदभरती, नवीन पदभरती करू नये, तर यामध्ये सूट मिळण्याबाबत उद्या बैठक आहे. तर बघूया तर उद्याच्या बैठकमध्ये काय निर्णय होणार आहे. तर सूट मिळणार आहे की काय होणार आहे ते आपल्याला उद्याच लक्षात येणार आहे. तर उद्या 16 सप्टेंबर 2020 दुपारी 3 वाजता मंत्रालय येथे बैठक आहे. तर त्याची पण न्यूज बाहेर येणार आहे मित्रांनो. त्याचं पण न्यूज आपल्या चॅनलवर असणारच आहे. आज जो परिपत्रक आहे ना मित्रांनो, 14 सप्टेंबर 2020 आहे, म्हणजे कालचं आहे मित्रांनो. ओके, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर त्या अगोदर अनअकॅडमी मित्रांनो, तुम्ही तर राज्यसेवाची तयारी करत असाल तर फास्ट ट्रॅक बॅच चालू झालेले 10 सप्टेंबरपासनं. राज्यसेवाची तयारी करा महाराष्ट्रातील टॉप एज्युकेटरसोबत अनअकॅडमीवर. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेलं आहे, त्या लिंकला क्लिक केल्याने अशा प्रकारचा पेज ओपन होतो. तर या क्लासेसमध्ये बघू शकता तुम्ही, 36 लेसन्स असणार आहे, 4 टेस्ट असणार आहे. वॉच प्रिव्ह्यू व्हिडिओ आहे बघा, तो पण व्हिडिओ बघा. तर दुर्गेश मकवान सर, संजय पहाडे सर आहे, तुम्हाला शिकवणार आहे. त्याच्याच बाजूला त्यांचा शेड्यूल पण दिलेलं आहे, कुठल्या दिवशी कुठले सर आपल्याला शिकवणार, कुठल्या टॉपिक आहे, सर्व काही डिटेल दिलेलं आहे. गेट सबस्क्रिप्शनवर क्लिक करून तुम्ही प्लॅन बघू शकता. तर 30 दिवसाचा कोर्स असल्यामुळे तुम्ही 1 महिन्याचा कोर्स बाय केलं तर पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तर 1 महिन्याला 1900 रुपये मित्रांनो. तसेच आमचं रेफरल कोड सूरज एम के, आता नवीन रेफरल कोड आहे मित्रांनो. सूरज एम के रेफरल कोड यूज केल्याने 10% ॲडिशनल डिस्काउंट मिळणार आहे तुम्हाला. अशा प्रकारे पेमेंट करून तुम्ही कोर्सला जॉईन होऊ शकता. तर आता अनअकॅडमीवर पेमेंट वाढलेलं आहे मित्रांनो. मी तुम्हाला वारंवार सांगितलं होतं की पेमेंट वाढणार आहे. तर तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणात पेमेंट वाढलेलं आहे. आवडीनुसार तुम्ही प्लॅन सिलेक्शन करून नक्की जॉईन व्हा मित्रांनो अनअकॅडमीवर.